जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव विजय क्रिएशन आहे, ज्यामध्ये मराठीत एडिटिंग शिकवलं जाते. मित्रांनो, काल व्हिडिओ आला नाही कारण मी आजारी असल्यामुळे मित्रांनो काल व्हिडिओ आला नाही. आणि खूप कमेंट येत होत्या की आपण टेलिग्राम चॅनलवरती डेमोचा व्हिडिओ टाकलेला होता, जे थंबनेल होते ते टाकलेलं होतं. आणि त्यामुळे ते बघून मित्र खूप कमेंट करत होते की भावा आर्मीचा व्हिडिओ केलेला आहे, तो आपल्याला लवकर चॅनलवरती येऊन दे. त्यासाठी मित्रांनो मी आज आजारी असून सुद्धा व्हिडिओ केलेला आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण इथं अशा पद्धतीचे एडिटिंग शिकवले जाते. मित्रांनो, आपले जे इफेक्ट आणि जे ऑल मटेरियल आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तिथून तुम्हाला डाउनलोड करण्यास कोणतीही अडचण येणार नाही. त्यामुळे आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा. मित्रांनो, तुमचा सपोर्ट असाच राहून द्या आणि तुम्हाला कशा पद्धतीची एडिटिंग हवी आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आपण त्या पद्धतीचे ट्युटोरियल घेऊन येऊया. चला आता मग सुरुवात करूया आजची एडिटिंगला. तर मित्रांनो, तुम्हाला काइनमास्टरच्या इंटरफेसवरती 1:1 हा रेशो निवडून तुम्हाला जे पीक आहे ते तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचे आहेत. 5 पीक आहेत ते तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, आपल्या काइनमास्टरमध्ये जास्त इफेक्ट मी डाउनलोड करून ठेवलेले आहेत, त्यामुळे डेटा आहे तो भरपूर झाल्यामुळे थोडं लॅकअप बघायला मिळतं आहे. त्यामुळे मी नंतर रिफ्रेश करणार आहे आणि अपडेट पण करून घेणार आहे. त्यामुळे आपल्या जर तुम्हाला अशा पद्धतीची अडचणी येत असेल तर मला नक्की कमेंट करा. आपण त्याच्यावर आणखी एक व्हिडिओ घेऊन येऊयात की जेणेकरून इफेक्ट ॲड केल्यानंतर लॅकअप करत असेल तर त्यासाठी काय करायला लागेल. त्यामुळे मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. त्यानंतर मित्रांनो, जे इफेक्ट आहेत ते तुम्हाला ॲड करण्यास कोणताही प्रॉब्लेम येणार नाहीत. नंतर मित्रांनो, तुम्हाला 5 फोटो आहेत ते अशा पद्धतीने ॲड करून अशा पद्धतीने पॅन झूम करून घ्यायचे आहेत, ॲडजस्टमेंट करून घ्यायचे आहे. 5 फोटो घेतलेले आहेत मी, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला पहिल्यांदा ट्रान्झॅक्शन इफेक्टवरती टच करून तुम्हाला ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये टच करून घेतल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने ट्रान्झॅक्शन इफेक्टमध्ये ॲड करून घेतल्यानंतर तुम्हाला ॲक्सेलरेशनमध्ये इथून जायचं आहे तुम्हाला. आणि फर्स्ट आहे तो हा द्यायचा आहे इफेक्ट, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर 4 इफेक्टवरती 4 इफेक्ट हा तुम्ही ॲड करू शकता. हा तुम्हाला गेट मोअरमध्ये डाउनलोड करता येईल, त्यामुळे तिथून तुम्ही घेऊ शकता. तिथे इफेक्ट सगळे असतात आपले, ऑलरेडी त्याच्यावर व्हिडिओ झालेले आहेत, तुम्हाला आय बटनावरती दिसून येतील. तिथून तुम्ही घेऊ शकता किंवा बघू शकता की काइनमास्टरमध्ये कोणतेही प्रॉब्लेम आले तर कशा पद्धतीने तिथे. त्यानंतर क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन तुम्हाला गेट मोअरमधून तुम्हाला आर्मी फोर्स हा इफेक्ट भेटेल, तिथून जायचं आहे. गेल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने टेक्स्ट आल्यानंतर डॉट द्यायचा आणि ओके करायचा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता. मी डेमोसाठी तुम्हाला एक फोटो दाखवतो. त्यानंतर ऑलरेडी मी व्हिडिओ सेव्ह केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर जो तिसरा आहे तो इथं पण डॉट द्यायची आहे आणि त्यानंतर इथं पण डॉट द्यायची आहे. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही. इथं तुम्हाला क्लिप ग्राफिक्समधून गेल्यानंतर इथं ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर 2 नंबरचा जो इफेक्ट आहे त्याला पण इथं डॉट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इतकं झाल्यानंतर जो इफेक्ट आहे क्लिप ग्राफिक्समध्ये जाऊन तो. त्यानंतर मित्रांनो, हा व्हिडिओ सेव्ह केल्यानंतर तुम्हाला ऑलरेडी तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीनचा 1:1 रेशोमध्ये ब्लॅक स्क्रीन एक बॅकग्राऊंड घ्यायची आहे आणि त्याची ड्युरेशन आहे ती आता 26 सेकंदपर्यंत करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने 25 ते 26 सेकंदपर्यंत अशा पद्धतीने करून घेऊन तुम्हाला 9 सेकंदपर्यंत येऊन इथं आपल्याला जो ट्रान्स इथून चालू होतो 9 सेकंदमध्ये येऊन तुम्हाला मीडियामध्ये जाऊन तुम्हाला तो व्हिडिओ इथं एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. एक्सपोर्ट केल्यानंतर तुम्हाला हा फुल स्क्रीन करून घ्यायचा आहे. फुल स्क्रीन करून झाल्यानंतर जो आपली PNG आहे ती तो तुम्हाला पहिल्यांदा ॲड करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ॲड करून झाल्यानंतर जे ॲडजस्टमेंट आहे ते तुमच्यानं करू शकता तुम्ही. आणि त्यानंतर जे नेक्स्ट आपली PNG आहे ती तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे. मी इथं नेक्स्ट PNG इथं ॲड करून घेतो. अशा पद्धतीने तुम्हाला मित्रांनो जर काइनमास्टरमध्ये कोणते जर प्रॉब्लेम येत असेल तर नक्की मला कमेंट करा. आपण त्या प्रॉब्लेमवरती एक व्हिडिओ स्पेशल घेऊन येऊयात. त्यामुळे नक्की कमेंट करा कोणताही प्रॉब्लेम असेल तर. आणि अशा पद्धतीने इंडियन आर्मीचा हा लोगो आहे मित्रांनो. आणि हा घेतल्यानंतर तुम्हाला
एक बॅकग्राऊंड घ्यायची आहे ब्लॅक कलरची बॅकग्राऊंड घेऊन तुम्हाला एंड ऑफ स्क्रीनपर्यंत करून घ्यायची. याची ड्युरेशन आहे ती इथंपर्यंत ठेवायची आहे. ओव्हरऑलमध्ये जाऊन तुम्हाला पुल्स द्यायचे आहे. अशा पद्धतीने पुल्स दिल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पुल्स द्यायचे आहे. इतकं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं दुसरी पेंज आहे ती तुम्हाला इथं ॲड करून घ्यायची आहे. मी इथं दुसरी पेंज आहे ती इथं अशा पद्धतीने ॲड करून घेतो आणि तिथं एंड ऑफ स्क्रीनपर्यंत हा ॲड करून घ्यायचा आहे. इथून एक्स्ट्रा भाग होतो तो ट्रिम टू राईट प्लेट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर एक्स्ट्रा भाग आहे तो इथून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. इतकं मित्रांनो झाल्यानंतर तुम्हाला इथं मोस्ट इम्पॉर्टंट जो इफेक्ट आहे तो इथं द्यायचा आहे. तुम्हाला लेअरमध्ये टच करून इफेक्टमध्ये जाऊन तुम्हाला गेट मोडमधून क्रोमॅटिक मूव्स हे घ्यायचे आहे. त्याचे सेटिंग आहे ते तुम्हाला इथे सांगणार आहे. मित्रांनो व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. व्हिडिओमध्ये मित्रांनो पासवर्ड आहे तो पासवर्ड पण पुढे तुम्हाला दिसेल. आपला 2 जागी पासवर्ड असतो, 2 ते 3 जागी कधी असतो. त्यानंतर ट्रिम टू स्प्लिट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इतकं झाल्यानंतर मित्रांनो त्याची सेटिंग आहे ती तुम्ही बघू शकता. झूम आहे ते तुम्हाला इथं 4 ते 5 ठेवायचं आहे. तुम्हाला प्रिक्वेशन आहे ते कलर मोड आहे ते 0 ठेवायचं आहे. एक्स पण 0 ठेवायचं आहे आणि पोझिशन आहे ते 18 ठेवायचे आहे. 18 ते 20पर्यंत ठेवायचे आहे. आणि त्यानंतर जे स्पीड आहे ते बघू शकता 50 पातळी ठेवायचं आहे. इतकं झाल्यानंतर मित्रांनो आपला मोस्ट इम्पॉर्टंट जो भाग आहे तो इथं पण हेच सेटिंग करून घ्यायचं आहे तुम्हाला अशा पद्धतीने 0 त्यानंतर जे एक्स आहे ते पण 0 आणि त्यानंतर मित्रांनो वाय पोझिशन आहे ती तुम्हाला 18 ते 20 ठेवायची आहे अशा पद्धतीने. इतकं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं जो इफेक्ट आहे तो तुम्हाला इथं ॲड करून घ्यायचा आहे. आणि इथं इफेक्ट आहे तो इथं ॲड करून घेतल्यानंतर फुल टू स्क्रीन करून तुम्हाला हा डुप्लिकेट करून घ्यायचा आहे. डुप्लिकेट करून झाल्यानंतर त्याच्यावर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचा आहे. हा पण स्क्रीन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर हा आहे तो तुम्हाला इथून रोटेट अँड मिरर आहे त्याला फर्स्ट ऑप्शन देऊन तुम्हाला इकडून घ्यायचा आहे. इतकं झाल्यानंतर मित्रांनो जे लोगोचा पार्ट येतो तो लोगो इथे तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. मी तो लोगो ॲड करून घेतो फुल एंड ऑफ स्क्रीनपर्यंत. आणि त्यानंतर तुम्हाला हा इथं सेट करून घ्यायचा आहे. सेट करून झाल्यानंतर इथून कटआउट लावायचा आहे तुम्हाला. कटआउट केल्यानंतर हा तुम्हाला इथं ॲडजस्टमेंट करता येईल. आणि त्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये जाऊन याची ओपोसिटी आहे ती थोडी कमी करून घ्यायची आहे. याची पण ओपोसिटी आहे ती तुम्हाला ओपोसिटी आहे ती ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला याची कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर नेक्स्ट आपला जो आपण प्रत्येक व्हिडिओजमध्ये जो इंस्टाग्रामचा लोगो आहे तो मी ॲड करतो. कारण मित्रांनो इंस्टाग्रामवरती पण आपल्या पोस्ट असतात, आपले फॉलोअर्स बऱ्यापैकी तिथं पण आहेत. त्यामुळे आपल्याला तिथं पण तुम्ही फॉलो करू शकता आणि तुम्हाला कशा पद्धतीचं एडिटिंग हवे आहे ते मला पर्सनली मेसेज करू शकता. तुम्हाला एडिटिंग आपलं भेटून जाईल तिथून. ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला ऑपोसिटी थोडी कमी करून घ्यायची आहे. इतकं झाल्यानंतर तुम्हाला हा पण इथं सेट करून घ्यायचा आहे. ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला हा 40 ते 45 ऑपोसिटी तुमच्या करू शकता. त्यानंतर लास्ट पार्ट एक्स्ट्रा जे इफेक्ट आहे तुम्हाला ट्रिम टू राईट प्लेट करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जो सॉन्ग आहे ते इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. मी इथं सॉन्ग ॲड करून घेतो आणि त्यानंतर एक्स्ट्रॅक्ट झालेला आहे. मित्रांनो तुम्हाला जर एडिटिंग आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. थँक्यू सो मच.